नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी IQ मध्ये तुम्हाला सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सोशल मीडियावर जसं की ट्विटरवर गेले ते विद्यार्थी एकच चर्चा करतात की सीसॅट हा क्वालिफाईंग कधी होणार. ओके, आणि या संदर्भात न्यूज आउटलेटमध्ये सुद्धा माहिती आली आहे. तुम्हाला याच्या आधी सुद्धा मी व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की जे सीसॅट हा क्वालिफाईंग झाला पाहिजे, आणि आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या संदर्भात एक पॉझिटिव्ह निर्णय म्हणजे सीसॅट हा क्वालिफाईंग होणारच आहे, त्याबद्दल वाद नाही. पण लवकरच त्याबाबत डिसिजन सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्याचे रिझन सुद्धा मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या संदर्भात एक आर्टिकल महत्त्वपूर्ण आलं आहे जे लोकसत्तामध्ये आले. UPSCच्या धर्तीवर राज्यसेवेमध्ये सीसॅट पात्र कधी होणार. ओके, थोडीफार हिस्ट्री समजून घेऊन. सीसॅट हा पेपर 2013 पासून म्हणजे ऑब्जेक्टिव्ह जे मेन्स एक्झाम आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि सीसॅट हा 2013 पासून सुरू झाला आहे. त्याच्या आधी एकच एक्झाम घेतली आहे, GSC एक्झाम घेतली आहे, त्याच्यातून ती मेरिट लावायत होते. पण 2013 नंतर जी मेन्स आहे आता तुम्ही पाहता राज्यसेवेची, त्याच्यामध्ये जे आपण म्हणतो MCQ द्वारे ही घेतली जाते. मराठी इंग्लिश पेपर सोडला तर जे इतर पेपर आहेत तर ते MCQ द्वारे घेतले जातात. पण UPSCमध्ये तसं नाही. UPSCमध्ये याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग तुम्हाला त्या ठिकाणी असतं. पण MPSCमध्ये जे निर्णय घेण्यात आले, एक म्हणजे जे ऑब्जेक्टिव्ह टाईप मेन्स आणि ते म्हणजे दुसरं म्हणजे सीसॅट. आता UPSCने ते ऑब्जेक्टिव्ह आज आत्तापर्यंत केलं. MPSC म्हणतंय की आमचे जे 2 निर्णय होते सुरुवातीला घेतले ते बरोबर होते, पण त्यापैकी जो दुसरा निर्णय आहे सीसॅटचा तर तो एकदम चुकीचा निघाला आहे आत्तापर्यंत. म्हणजे तो फेल झाला आहे. बरेच राज्यांनी ते ॲक्सेप्ट सुद्धा केलेलं नाही. त्याच्यामुळे UPSCमध्ये निघाल्यानंतर बऱ्याच राज्यांनी पण ठेवलं नाही आणि काही राज्यांनी ते लागू पण नाही केलं. ओके, सध्या तुम्ही पाहिलं असेल पंजाब आणि आपलीकडं म्हणजे महाराष्ट्रामध्येच ही प्रोसेस सध्या लागू आहे. त्याच्यामुळे जे सीसॅटचा निर्णय आहे तो आयोगाचा पूर्णपणे फेल झालेला आहे. तर त्या संदर्भात आयोगाने बघा जे ॲटेम्प संबंधी याच्या आधी एक निर्णय आला होता, तुम्ही पाहिलं असेल, जे राज्यसेवेमध्ये किंवा MPSCमध्ये ॲटेम्प प्रणाली लागू झाली. म्हणजे ओपनसाठी 6 किंवा रिझर्वसाठी इतर ॲटेम्प्स. ओके, तर एक निर्णय आल्यानंतर त्यावेळी सुद्धा आवाज निघाला होता की सीसॅट हा क्वालिफाईंग झाला पाहिजे. जर नाही झाला तर ओपनची कॅटेगरीत तर त्यांच्या अन्य होण्याची शक्यता. त्याच्यामध्ये ओपनमध्ये कोणते विद्यार्थी तर जे PA मधून येतात किंवा कला शाखेतील म्हणतो आपण, ज्यांचं मॅथ हा बॅकग्राऊंड नसतो, तर त्या विद्यार्थ्यांना थोडा इश्यू होतो त्या ठिकाणी. आणि त्याचं प्रमाण येणाऱ्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल जे MPSCची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये कमी येतं. आणि तुम्ही जे MPSC टॉपर सुद्धा पाहिजे ते इंजिनिअरिंगचेच बॅकग्राऊंडचे असतात. UPSCमध्ये क्वालिफाईंग आहे, त्याच्यामुळे बऱ्याच तुम्ही पाहिलं असेल ते टीना डाबी होते, ज्यांचा पॉलिटिकल सायन्स हा ग्रॅज्युएशनमध्ये सब्जेक्ट होता, तर ते सुद्धा टॉपर निघाले होते. ओके, मग असे 8चे विद्यार्थी सुद्धा MPSCमध्ये टॉपर निघू शकतात जर हा सीसॅट पेपर हा क्वालिफाईंग झाला तर. ओके, तर त्या संदर्भात या ठिकाणी तुम्ही माहिती पाहू शकता की जी PSIची एक्झाम आहे, फिजिकल म्हणतो आपण, ती सुद्धा क्वालिफाईंग केली आहे. म्हणजे आयटमचा निर्णय आल्यानंतर क्वालिफाईंगचा निर्णय आला. तर येत्या काळामध्ये बघा तुम्ही काही दिवसातच तुम्हाला आयोगातर्फे एक माहिती पाहायला भेटेल जे सीसॅट पेपर हा क्वालिफाईंग केला म्हणून. कारण ओपनचे विद्यार्थी त्यांना 6 आयटम आहे आणि ऑलरेडी PSI सुद्धा म्हणतो ना आपण क्वालिफाईंग केलेलाच आहे जवळजवळ. जी फिजिकल एक्झाम आहे त्याच्यामध्ये क्वालिफाईंग केलं आहे, कारण 60 मार्क पाडायचे आहेत आणि त्यानंतर त्याचे मार्क सुद्धा धरले जाणार नाही. म्हणजे एक प्रकारचं ते क्वालिफाईंग केलं आहे. त्याचप्रमाणे जे सीसॅट पेपर ते सुद्धा येत्या काळामध्ये क्वालिफाईंग होणार आहे. ओके, त्यामध्ये आयोगाने सांगितले की आम्ही समिती स्थापन करणार आहे. या ठिकाणी की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सीसॅट परीक्षा पात्र करण्याच्या विचारात असून यासाठी लवकरात एक समिती स्थापन केली जाणार असल्याची चर्चा आहे. देशात फक्त पंजाब आणि महाराष्ट्र इथं फक्त या राज्यामध्ये सीसॅट पात्रता परीक्षा आहे. तर केंद्रीय स्तरावर जे म्हणतो UPSCमध्ये याच्यामध्ये ही नाही आहे. म्हणजे सीसॅट हा पेपर काय आहे, याचे मार्क धरले जात नाही, ते एक क्वालिफाईंग आहे. नंतर शारीरिक चाचणी ही पात्रता परीक्षा असते. त्यामुळे आयोगाने आता याच धर्तीवर निर्णय घेण्याची शक्यता आहे. कारण मी तुम्हाला सांगतो येत्या काळामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह निर्णय पाहायला भेटेल. कदाचित 2021ची एक्झाम आहे त्यापूर्वीच तुम्हाला सीसॅट हा पेपर 21मध्ये 2000 जे आता 22मध्ये एक्झाम होणार आहे राज्यसेवेच्या, तर त्याच्या आधीच तुम्हाला हा निर्णय पाहायला भेटणार आहे. ओके, कारण आयोगाने ऑलरेडी ॲटेम्पचा निर्णय घेतल्यामुळं आयोगाने तिथं सिग्नल दिलं की तुमची जी सीसॅट पेपर आहे ते क्वालिफाईंग नक्कीच होणार आहे. ओके, आणि त्यानंतर विद्यार्थ्यांबाबत सुद्धा मागणी येते की आता सीसॅट पेपर क्वालिफाईंग झालं, जर नाही झाला तर जे 8चे विद्यार्थी त्यांचं सर्वात जास्त नुकसान होणार आहे. सुरुवातीला आयोग जे MPSC यांच्याकडे ॲटेम्प्स नव्हते. ओके, त्याच्यामुळे सीसॅट पेपरचा काही शून्य एवढा निघत नव्हता. आयोग म्हणत होते की आमचा ॲटोनॉमस निर्णय आहे. पण आता ॲटोनॉमस म्हणता यायचं नाही, कारण जे ओपन कॅटेगरी यांच्यासाठी जे म्हणतो ॲटेम्पचा निर्णय झालेला आहे. 6 ॲटेम्प त्यांना देतात येते, त्याच्यामुळे त्यांचं सर्वात जास्त नुकसान या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जे महेश बडे आहेत MPSC स्टुडंट राईट यांनी सुद्धा मागणी केली की सीसॅटमुळे जे अधिकारी होण्याचे स्वप्न आहे विद्यार्थ्यांचं ते भंगलेले आहे आणि स्पर्धा परीक्षा ही समान पातळीवर झाली पाहिजे असे सर्वांचे मत आहे. ऑलरेडी ना 6 आयटम दिले तुम्ही त्या ठिकाणी सर्वांना म्हणजे धरलेले आहे ओपनची कॅटेगरी. त्याच्यामध्ये अभियांत्रिकी जे विद्यार्थी ते त्या ठिकाणी त्यांचा डाव मारणार आहे. ओके, जे 8चे विद्यार्थी ते त्या ठिकाणी थोडंफार कमी पडणार आहे. या ठिकाणी समान पातळी येतच नाही. ओके, आणि जर रिझर्व्ह कॅन्डिडेट यांच्यासाठी थोडे जरी आयटम वाढून असले पण त्यांचे दिवस व्हायला जाणार आहे, त्यांचं क्वालिफाईंगचं जो प्रमाण कमी होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला येत्या काळामध्ये कदाचित एक 2-4 महिन्यामध्ये तुम्हाला सीसॅट संबंधी आयोगातर्फे निर्णय पाहायला भेटत आणि ते पण पॉझिटिव्ह असणार आहे. म्हणजे सीसॅट हा पेपर तुमचा क्वालिफाईंगच होणार आहे. ओके, तर आयोगातर्फे हा डिसिजन चेंज होण्याची शक्यता लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जी छोटीशी अपडेट होती सीसॅट संदर्भात तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.